हॅलो फ्रेंड्स, इथे मी फ्लेवरिंग करून झालेला आहे। इथे मँगो फ्लेवरचा केक आहे आणि मी मँगो क्रश वापरलेला आहे। आता फक्त आपण बाहेरची डिझाइन पाहणार आहोत या केकला कशी केली ती। आणि या केकला जे मी नोझल वापरलेला आहे ते या आधीच्या केक मध्ये सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे त्या व्हिडिओ मध्ये मी त्या नोझल दाखवलेला आहे कसं आहे ते।